नमस्कार मंडळी, आज तुमका झटपट वांग फ्राय करून आज दाखवते. चला गुळ लावून घेते. आता आगुळ लावून घेतले. आता थोडस मीठ टाकते. मीठ लावून घेते चांगला. मसालो लावते. 1 चमचा मसालो टाकते. थोडीशी हळद, चांगला मसाला लावून घ्यायचा. 5 मिनिटं असंच ठेवते. नंतर मग फ्राय करणार. तर हे बघा, आता रवा आणि तांदळाचं पीठ घेतले आणि त्यात थोडंसं मसाला आणि मीठ एकत्र करून घेतले. तेल टाकते. 5 मिनिटं झाली. आता हे बघा, तेल पण टाकलं. आता चांगलं फ्राय करून घेऊया. गॅस कमी करते. बघा, एक बाजू भाजली तर पलटी मारते. दुसरी पण बाजू फ्राय झाली. बघा, तुमचा हवे तसं फ्राय तुम्ही करू शकता. बघा, झाले फ्राय. काढते. हे वांग फ्राय तयार. तर हे असं वांग फ्राय तयार झालं. कसं वाटलं तो कमेंट करून सांगा. हे बघा, वांग फ्राय आणि बांगड्याचा सारा रसातलं पिसा. चला मंडळी, या जेवण जेवा.